नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। तब्बल 2 तास हायवे जाम। कोकणात 1 जून पासून मासेमारीवर बंदी आणि 1.5 महिन्याच्या बाळाची 60,000ला विक्री। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली तालुक्यातील हरकुळ, हळवल, कळसुली या ठिकाणी गुरुवारी दुपारनंतर झालेल्या चक्रीवादळात घरांचं मोठं नुकसान झालं। तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान भरपाई यावेळी नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मिळावी अशी मागणी सतीश सावंत यांनी प्रशासनाकडे केली आहे। कणकवली तालुक्यातील काही भागांमध्ये चक्रीवादळ सदृश्य चक्रीवादळ या स्वरूपात जाऊन हरकुळ बुद्रुकमध्ये जवळजवळ 75 घरं पूर्णपणे छप्पर त्यांची जवळजवळ क्षतिग्रस्त झालेली आहेत। हळवलमध्ये पण काही घरांची छप्पर त्या ठिकाणी 2 ते 3 घरांची छप्पर जमीनदोस्त झालेली आहे। शिरवलमध्ये आहे, कौसुलीमध्ये आहे। एकंदरीत प्रशासनाकडनं फक्त पंचायती त्या ठिकाणी चालू आहे। आज हरकुळ बुद्रुकचे सरपंच आणि आम्ही स्वतः आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ह्या वादळामध्ये काही वेळा काही वादळ जे शासनाकडनं घोषित होतं की अमुक अमुक वादळ अमुक तारीखला येणार आहे, तशा पद्धती त्याची जरी घोषणा झालेली नसेल तरी अचानक हे जे वादळ उद्भवलेलं आहे त्याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान या वादळामध्ये झालेलं आहे। आणि म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी या ठिकाणी हरकुळ बुद्रुक, हळवल, शिरवलमध्ये प्रत्यक्ष पाणी त्यांची भेट घेऊन प्रत्यक्ष पाणी करण्याची विनंती केली। आज त्यांनी हरकुळमध्ये आता पाणी करण्यासाठी जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि याच्यामध्ये हरकुळ बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने तौक्ते 2021 मध्ये जो 17 मे 2021 मध्ये जे तौक्ते चक्रीवादळाचा जो GR त्या ठिकाणी निघालेला होता त्या पद्धतीप्रमाणे जी घरं जमीनदोस्त झाली आहेत, ज्या ठिकाणी काही झाडं जी आहेत ती मोडलेली आहेत, या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी तौक्ते चक्रीवादळापेक्षाही त्याच्यापेक्षाही जादा नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे। जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातचा प्रस्ताव पंचायती झाल्यानंतर आम्ही या संदर्भातचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवून आम्ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई या वादळामध्ये मिळवून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवरती आम्ही प्रयत्न करणार आहोत। या संदर्भात आज आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा हरकुळ गावाला भेट देऊन ते सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून यामध्ये तौक्ते चक्रीवादळाच्या पेक्षाही नुकसान जास्त झालेलं आहे तर त्याही पलीकडे जाऊन जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत। हा संपर्क साधलेला आहे। त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या या संदर्भात प्रधान सचिवांशी ते चर्चा करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात ही नुकसान भरपाई शासकीयदृष्ट्या जी प्राथमिक स्वरूपात आहे ती मदत शासनाने द्यावी, पण यांची घरांची छपरं ही तातडीने उभं करण्यासाठी या 4 ते 5 दिवसामध्ये तौक्ते चक्रीवादळाप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा जादाची नुकसान भरपाई शासनाने द्यावी ही आमची आज जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे। येणाऱ्या 4-5 दिवसात ही नुकसान भरपाई त्या पद्धतीत शासनाने द्यावी, अन्यथा जे लोक या ठिकाणी बाधित झालेले आहेत त्यांना घेऊन आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल। कारण शेवटी ही नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे ही नैसर्गिक आपत्ती काही सांगून आलेली नाही आहे। या नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांनी आपली घरं, ही सोसायटी असेल, बँका असेल किंवा हात उचले घेऊन ही घरं त्यांनी दुरुस्त केलेली आहेत मे महिना किंवा पावसाळा जवळ आल्यामुळे, आणि त्याचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात या वादळामुळे बसलेला आहे। आणि म्हणून शासनाने या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्तीत जास्तची नुकसान भरपाई द्यावी
अशा प्रकारची मागणी हरकुळ बुद्रुक ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांच्या वतीने आम्ही करत आहोत आणि त्याला 5 ते 7 दिवसात यश येईल. आणि यामध्ये सर्वांनी म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्या ग्रामस्थांना मिळावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन या संदर्भात नुकसान भरपाई मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो, आशा व्यक्त करतो. याच्यामध्ये मदत कार्य करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. खासदार राऊत साहेबांमार्फत सुद्धा आज काही पत्रे आणि त्यांना कौलं सुद्धा याची त्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. आज संध्याकाळपर्यंत सन्मान्य खासदार विनायकराव यांच्याकडनं त्यांना पत्रे पोच होतील, कौलं सुद्धा होण्यात त्यांना पोच होतील. आणि प्रत्येक पक्षाची जबाबदारी अशा आपत्तीमध्ये राजकारण न करता त्यांना मदत पोचवणे ही जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जे मदत हरकुळ गावामध्ये देतील त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. मुंबई गोवा हायवेवर सकाळी 11 वाजल्यापासून 4 ते 5 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. संतापलेल्या जानवलीकरांनी हायवे जाम केला होता. तब्बल 2 तास हायवेवरची वाहतूक रोखून धरली होती. शुक्रवारी झालेल्या अपघाताचे हे पडसाद उमटले होते. अनिल कदम या पादचाऱ्याला शुक्रवारी गाडीनं ठोकर दिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. ठोकर दिलेला गाडीचा मालक पसार झाला. त्यामुळे संतापलेल्या जानवलीकरांनी हायवेवरील वाहनं रोखून धरली. जोपर्यंत गाडी चालक मिळत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत मृतदेह घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. याचेच पडसाद आज उमटलेत. मात्र त्यानंतर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घातली, गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर जानवलीकरांनी माघार घेतली. जानवलीकरांनी तब्बल 2 तास हायवेवरची वाहतूक रोखून धरली होती. आता वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते. याबाबतची अधिक माहिती घेऊयात आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांच्याकडून. उमेशजी, आताची नेमकी काय अपडेट आहेत आणि वाहतुकीची काय अपडेट मिळते? वाहतूक सुरळीत सुरू झाली का? नक्कीच जुईली, जो काल अपघात झाला होता, जानवली येथे अपघात झाला होता आणि एक जे पादचारी होता, जे जानवलीचा ग्रामस्थ होता, त्याचा मृत्यू या कारच्या धडकेने झाला होता आणि कार चालक पसार झाला होता. आणि त्यामुळे कुठेतरी ग्रामस्थ कालपासून आक्रमक झाले होते. त्यांनी त्यांची जी बॉडी होती ताब्यात घेणं होती. जोपर्यंत कार चालक आपल्याला मिळत नाहीत, आपल्याला कशा प्रकारे समजत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आपण ही बॉडी ताब्यात घेणार नाही असं त्यांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं. आणि आज 24 तास उलटले तरी देखील अजून त्या कार चालकाचा पत्ता लागला नाहीये. त्यामुळे कुठेतरी ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी आज सकाळी 11 वाजता रास्ता रोको केला आणि जानवली ग्रामस्थांनी रास्ता रोको केल्यामुळे वाहतूक मोठी खोळंबली होती. म्हणजे मुंबई गोवा मार्ग येणारे जे पर्यटक आहेत किंवा स्थानिक प्रवासी आहेत त्यांची मोठी वाहतूक खोळंबली होती. पोलीस प्रशासनाने आरसीबी पथक देखील मागवलं होतं, कारण कुठेतरी जो कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहायला पाहिजे यासाठी पोलीस प्रशासनाने अलर्ट घेतलं होतं. पण शेवटी जी वाहतूक ठप्प झाली व्हायची होती ती झालीच होती आणि त्यामुळे कुठेतरी मोठा सगळा फटका आहे तो ह्या प्रशासनाला बसला दिसला. आणि या जे तिथील जे ग्रामस्थ आहेत त्यांचं म्हणणं होतं की त्याच्यावर जो वाहन चालक आहे, जो 4 चाकी वाहन चालक आहे त्याने ठोकलाय, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यानंतरच आपल्याला आपण येतो हटू आणि हायवे प्रशासन देखील गुन्हा दाखल करा असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलं होतं. त्यावेळी जुईली तिथे मोठी गर्दी झाली होती आणि त्यामुळे सध्या तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी तिथे तातडीने भेट घेतली. पोलीस अधिकारी देखील होते, पोलीस निरीक्षक होते, त्यांनी देखील समजावूत काढली. पण ज्यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी तिथे भेट घेतली, त्यांना समजावण्यास सांगून प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की आश्वासन दिलं की आपण मंगळवारी बैठक लावूया 11 वाजता महामार्ग प्राधिकरण आणि पोलीस प्रशासन असेल आपलं प्रशासन बैठक लावूया आणि त्यानंतर आपण त्याच्यावर तोडगा काढूया असं एक आश्वासन दिलं. त्यावेळी ग्रामस्थ होते जे सुदीप कांबळे होते तिथले ग्रामस्थ किंवा तिथे अजित पवार म्हणून एक जे सरपंच आहे जानवली, त्यांनी देखील हे आश्वासन झाल्यानंतर सांगितलं की आपण याच्यावर चर्चा करूया. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. थोड्या प्रमाणात वाहतूक सुरू झालेली आहे. कुठे ना कुठेतरी ट्रॅफिक सध्या थोडंसं होतंय, पण पोलिसांवर आता हा ताण आलेला आहे की ट्रॅफिक सुरळीत करायचं. जुईली, आता कशा पद्धतीनं वाहतुकी संदर्भात अपडेट मिळते? कारण 2 तास ही वाहतूक ठप्प होती आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास 4 ते 5 किलोमीटर पर्यंत या रांगा लागल्या होत्या. कसा परिणाम या हायवेवरच्या वाहतुकीवर याचा झालाय, याबद्दल काय सांगाल? झालेला आहे, कारण आपण बघितलं की 4 ते 5 किलोमीटर रांगा ह्या ग्रांग घुमरट पर्यंत गेली होती. सकाळी येणारे पर्यटक असतात की गोव्यावर जाणारे पर्यटक असतात, बेंगलोर जो हायवे मुंबई गोवा हायवे
यामध्ये जे एसटी असतील, कार चालक असतील किंवा मोठ्या लक्झऱ्या होत्या, ह्या थांबल्या होत्या. कमीत कमी 5 किलोमीटरपेक्षा रांग गेली होती ही उमरेडच्या दिशेने. तशाच पद्धतीने कुडाळच्या दिशेने देखील ही कणकवलीपर्यंत रांग लागली होती आणि कणकवली जाणवलीचं अंतर हे 4 ते 5 किलोमीटरचं आहे आणि त्यामुळे मोठ्या काही वाहनांना डायव्हर्ट करण्यात आलं होतं की पर्यायी रस्ता एक साखळी मार्गे जाता येईल कोंड्यामध्ये, असा एक पर्याय होता. पण ज्यांना महामार्गाला जायचं आहे त्यांना दुसरा पर्याय नव्हता आणि मोठे कंटेनर देखील यामध्ये अडकलेले होते आणि कुठेतरी वाहतुकीवर याचा परिणाम झाला आणि विस्कळीत झाली होती पूर्णतः वाहतूक. 2 तास विस्कळीत झाली होती आणि त्यामुळे आता कुठेतरी पोलिसांनी प्रत्येक ठिकाणी वाहतूक पोलीस तैनात केले आहेत आणि प्रत्येक ही वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे आणि आता हळूहळू सुरळीत होत आहे. नक्कीच याबद्दल आपण अधिक माहिती तुमच्याकडून घेणार आहोत. मात्र आता आंदोलनकर्ते सुदीप कांबळी यांनी कोकणसाद लाईव्ह समोर आपल्या भावना मांडल्या होत्या. त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अपघात होत आहेत आणि त्याचे परिणाम हे अशा पद्धतीचं मृत्यू होण्यापर्यंतची हे सगळे परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. तर या संदर्भात त्यांनी काय नेमकं कोकणसाद लाईव्हशी बोलताना म्हटलंय हे पाहूया. सुदीप कांबळी यांची प्रतिक्रिया पाहूया. जवळजवळ एका महिन्यामध्ये हे भयानक 3 अपघात झालेले आहेत. म्हणजे कोणतीही चुकी नसताना रस्त्याच्या कडेनं चालताना हे अपघात झालेले आहेत. रस्ता जो झालेला आहे हा महामार्ग आश्वासन म्हणजे आमच्या ज्या मागण्या राहिल्या आहेत या रस्ता बनवताना कोणत्या पद्धतीच्या सुरक्षितता ह्या महामार्गावर करण्यात आलेल्या आहेत रस्ता प्राधिकरणानं. म्हणजे पुढे शाळा आहे, पिकअप सेट आहे, पण रस्ता पास करण्यासाठी जी साधनं उपलब्ध करून सुरक्षित अशी साधनं उपलब्ध करून दिली पाहिजे होती ती न दिल्यामुळेच हे अशा घटना अपघाताच्या घटना घडतायत आणि सामान्य जीव, कष्टकरी जीव याच्यामध्ये जात आहेत. हे जवळजवळ 15 दिवसामध्ये ही तिसरी घटना आहे आणि त्या मागण्या आमच्या अशा राहिलेल्या आहेत की ताबडतोब जर 24 तासामध्ये सुद्धा रस्त्यावर ती हिट करून गाडी निघून जाते, तो मयत होतो आणि 24 तासामध्ये गाडी सापडत नाही, ही पोलीस यंत्रणेची खूप मोठी दिरंगाई म्हणजे चूक आहे आणि अजिबात म्हणजे त्यांना पोलिसांनी जे शोधायला पाहिजे त्यांनी ते अजूनही शोधलेलं नाही आहे मनावर घेऊन. त्याच्यासाठी आमची मागणी जी राहिली आहे की अपघातग्रस्त जो ड्रायव्हर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घ्यावं. तसंच रस्ता प्राधिकरण हे जबाबदार आहे या गोष्टीसाठी. हे जे त्यांच्यावर खुनाचा खटला म्हणजे हिट अँड रनचा खटला त्यांच्यावर दाखल व्हावा. तिसरी गोष्ट जिथं शाळा, पिकअप सेट आहे तिथं ब्रिज झाले पाहिजेत आणि जिथं कर्विंग आहे तिथं 100 मीटर अगोदर झेब्रा क्रॉसिंग सारखे म्हणजे स्पीड थांबवण्यासाठीच्या या यंत्रणा तिथं असायला पाहिजेत. या हायवेला जे 120 आणि 130च्या स्पीडने चालतात त्याच्यासाठी जवळजवळ प्रत्येक 10 किलोमीटरला त्यांनी एक चेक पोस्ट असायला हवं, त्याच्या गाड्यांच्या नोंदणी व्हायला पाहिजेत. आता तहसीलदारांनी आज आंदोलनकर्त्यांचं आज आंदोलन सोडलंय, तुम्ही काय आश्वासन दिलंय? आश्वासन त्यांनी तातडीने बैठक लावतो असं आश्वासन पूर्ण जानोली गावासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. रस्ता प्राधिकरणाचे प्रमुख जे आहेत ते पोलीस यंत्रणा आणि गावातली सगळी मंडळी असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसंच जे ही कुटुंब आहेत, अपघातग्रस्त कुटुंब आहेत, त्यांना तातडीने मदत मिळण्यासाठी तहसीलदारांनी आपल्या पद्धतीने यंत्रणा आपण करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याने हे आश्वासन आम्हाला दिल्यामुळेच आम्ही हे रस्ता रोको आंदोलन हे केलेलं आहे. नाही 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत तर परत एकदा हा आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की ह्या रस्त्याला पास करण्यासाठी जवळजवळ 2 किलोमीटर जावं लागतं. ह्या रस्त्याला जर यायचं आहे 2 किलोमीटर जाऊन एका ब्रिज खालनं यावं लागतं. तर प्रत्येक अर्धा ते 1 किलोमीटरला यांनी बायपास रस्ता ठेवायला पाहिजे. दुसरी प्रत्येक किलोमीटरला एक CCTV कॅमेरा असायला पाहिजे. ही सगळ्या जनतेची मागणी आहे. ग्रामस्थांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये कॅज्युअलिटी काल झाली होती, त्या संदर्भात त्यांना आर्थिक मदत आणि या हायवे प्रशासनाच्या काही बाबी होत्या. हायवे प्रशासनाच्या बैठक लावण्यासंदर्भात त्यांनी मागणी केली होती, त्यानुसार आपण बैठक लावलेली आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मंगळवारी बैठकीत करण्याचा विषय. आंदोलन त्यांनी सोडताना काय सांगितलंय, काय लेखी आश्वासन घेतलंय का आपण? लेखी आश्वासन नाही, परंतु त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की 12 वाजता मंगळवारी बैठकीत सर्व आपण या हायवे प्रशासनाच्या संदर्भात ज्या बाबी होत्या, रमदार लावण्याच्या असतील, साईड पट्टीच्या असतील, त्या आम्ही त्यांना त्याची पूर्तता आम्ही करतोय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असून त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या मोठ्या अपेक्षा आहेत असं सांगत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कमधील सभेत पंतप्रधान मोदींसमोर 7 अपेक्षा व्यक्त केल्या. माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मोदीजी, आपण मुंबईमध्ये याच्या अगोदर अनेकदा आलात, पण बरोबर 21 वर्षानंतर आपण आज शिवतीर्थावरती इथे आलात. मला आजही आठवते त्यावेळेला आपण इथे कमळामधनं बाहेर आला होतात आणि 2014ला आपण कमळ बाहेर काढलं. त्याचा पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली 5 वर्ष. त्या टप्प्यावरती जे बोलायचंय ते 2019 साली बोलून गेलोय. ओरली आता गेली 5 वर्ष. मला असं वाटतं आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री अजितदादा, इतर सर्वांनी, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीये त्यांच्याबद्दल आपण का बोलतो? काही आवश्यकताच नाहीये त्या लोकांची. मला असं वाटतं की अनेक अशा योजना ज्या गेल्या 5 वर्षामध्ये झाल्या, मी त्या दिवशी माझ्या सभेमध्ये म्हटलं होतं, टीकेच्या वेळेला टीका, समर्थनाच्या वेळेला समर्थन, प्रशंसेच्या वेळेला प्रशंसा. पण काही गोष्टी अशा आहेत की जे माझ्या आता गेल्या काही सभांमधून मी उद्धृत केल्या की 90च्या दशकामध्ये जे एक प्रकरण घडलं सगळ्यात मोठं, ते म्हणजे बाबरी मशिदीचं. हजारो कारसेवक तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावरती तिथे मुलायम सिंग यादवच्या लोकांनी, पोलिसांनी तिकडे आमच्या कारसेवकांना ठार मारले, शरयू नदीमध्ये प्रेत फेकून दिली. ते चित्र काही माझ्या डोळ्यासमोर कधी गेलं नाही. आणि ज्यावेळेला बाबरीचा ढाचा पडला त्याच्यानंतर ते राम मंदिर बनवू मनात असं आलं होतं की कधी हे बनणार नाही बहुधा. पण मोदीजी, मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं. अन्यथा ते झालंच नसतं. जेव्हापासून मी पूर्वीचा इतिहास, भारताचा स्वातंत्र्य नंतरचा इतिहास जेव्हापासून बघतोय तेव्हापासून एक गोष्ट कानावरती पडायची सगळ्या बाजूनी, या देशातलं 370 कलम काश्मीरमधलं रद्द झालं पाहिजे. इतक्या वर्षात जी गोष्ट होऊ शकली नाही ती नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये ती करून दाखवली. आज त्याच काश्मीरमध्ये जाऊन तुम्ही जमीन घेऊ शकता, जागा घेऊ शकता. तो एक भारताचाच एक भाग आहे हे आत्ता सिद्ध झालं. राजीव गांधी ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला एक मोठी केस झाली होती आणि एक प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये होतं आणि सुप्रीम कोर्टाने निकाल हा शाह बानो नावाची एक महिला होत्या त्यांच्या बाजूने लावला होता. आणि सुप्रीम कोर्टाने तो निकाल लावल्यानंतर राजीव गांधींनी खासदारकी लोकसभेमध्ये बहुमताच्या आधारावरती तो सुप्रीम कोर्टाचा निकाल, म्हणजे ज्या बाईला न्याय मिळाला होता, तो काढून टाकला. आणि त्या मुस्लिम महिलेला कधी न्याय मिळू शकला नव्हता एका छोट्या पोटगीसाठी. पण मोदीजींनी ती एक गोष्ट करून दाखवली की तो ट्रिपल तलाक
तो कायदाच रद्द करून टाकला आणि हिंदुस्थानातल्या सगळ्या जेवढ्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण झालं की रात्री आपला नवरा आला, शुद्धीत आहे का बेशुद्धीत आहे माहित नाही, पण समजा उद्या तलाक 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 बोलला तर करायचं काय पुढे? पण तो विषयच बंद करून टाकला. मला असं वाटतं की हे अनेक गोष्ट, अन्नधान्य पुरवण्यापासून लस देण्यापासून अनेक गोष्टी झाल्या, पण मी या सगळ्या गोष्टींना सर्वात धाडसी निर्णय मानतो. ही गोष्ट करून घेणं, इतकी वर्ष जी होऊ शकली नाही ती गोष्ट मला असं वाटतं करून घेणं, हे मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतंय. अनेक योजना राबवल्या गेल्या अनेक वर्षांमध्ये. आज मोदीजी मी फक्त आपल्या समोर उभा आहे पुढच्या 5 वर्षासाठी. या पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या, महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. त्या मला फक्त अपेक्षा आपल्यासमोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत. याच्यापेक्षा मला कुठचंही लंबचौडं भाषण नाही करायचंय. त्यातली पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे. दुसरा विषय, कारण बाकीचे कसं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी म्हणून आमचे देवेंद्रजी आहेत, एकनाथराव आहेत, अजितदादा आहेत, बाकीचे करतील. पण या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये, या देशावरती साधारणपणे 1000 वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या 1000 वर्षामधली 1400 वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती. त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल. तिसरी गोष्ट, समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गड किल्ले आहेत. आणि या गड किल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. चार पाचच गोष्टी आहेत, माझ्या फार नाही आहेत. देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत, अनेक फ्लायओव्हर्स बनवलेत, अनेक ब्रिजेस बनवलेत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेल्या 18-19 वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे, अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे. तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. मगाशी रामदासभाईंनी उल्लेख केला, मोदीजी आपण पण आपल्या अनेक सभांमधून पण सांगितलं, पण आज जरा खडसावून सांगावं की या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उभं केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाला कुठेही धक्का लागणार नाही. तुम्ही लावणार कधीच नव्हतात, पण जे विरोधक ज्या प्रकारचा प्रचार करतायत मला असं वाटतं त्यांची तोंड एकदाचीच बंद व्हावीत की जेणेकरून परत त्यांची तोंड उघडली जाणार नाहीत अशी अनेक जनतेची या महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहे. या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत, लाखो मुसलमान आहेत, देशभक्त मुसलमान आहेत, जे या देशावरती प्रेम करतात, जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे. खरं तर सांगायची गरज नाही, पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना,
त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या 10 वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय, आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता, तर काँग्रेस सारखा सुलभ मार्ग नाही. याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत. पण लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत. त्याला एक शाश्वती पाहिजे, त्याला मनात आदर आहे, तो काम धंदेवाला आहे, त्याला काम करायचं या देशामध्ये, तो या देशाचा नागरिक आहे, पिढ्यानपिढ्या राहणार आहे. पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत, हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत, यांच्या मागून फिरणारे जे लोक आहेत, यांचे जे अड्डे आहेत, हे अड्डे एकदा तपासून घ्या. तिथे माणसं घुसवा, देशाचं सैन्य घुसवा, आणि हा देश एकदा कायमचा सुरक्षित करून टाका. म्हणजे आमच्या आया बहिणींना याच्यापुढे देशामध्ये फिरताना कोणत्याही प्रकारचा त्रास इथे होणार नाही, अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. आणि शेवटचं म्हणजे आमची मुंबईची रेल्वे, लाखो प्रवासी या रेल्वेने प्रवास करतात. या प्रवास करणाऱ्या रेल्वेच्या संपूर्ण यंत्रणेवरती आपण केंद्र सरकारने आपण बारीक लक्ष द्यावं, जास्तीत जास्त त्याच्यासाठी पैसे द्यावे, जास्तीत जास्त ती यंत्रणा चांगली कशी होईल याच्यासाठी म्हणून आपण पाहावं. एवढ्याच फक्त मी आज अपेक्षा आपल्या समोर घेऊन आलो होतो. बाकी भविष्यातला येणारा हिंदुस्थान हा आपल्या हातून उत्तम पद्धतीने मोठा हो, जगात मोठा हो, घडो, ही एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आंबोलीत गेले 2 ते 3 दिवस कोसळत असलेल्या पावसामुळे ऊन, पाऊस आणि धुक्याचा एक अनोखा खेळ सुरू झालाय. हिरव्यागार निसर्गानं नटलेल्या आंबोलीचा घाट आणि त्या घाटामध्ये जसा कापूस पिंजून ठेवावा तसं उतरलेलं धुकं असा स्वर्गीय नजारा पाहायला मिळतो. सध्या उन्हाळी सुट्टी असल्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणावर आंबोलीमध्ये दाखल होत आहेत, तसेच गोव्याच्या दिशेनं जात आहेत. दरम्यान हा नजारा बघायला मिळाल्यामुळे पर्यटक सुखावलेत. अनेक पर्यटक आंबोली घाटामध्ये थांबून चहा भजीचा आस्वाद घेत हा नजारा पाहतायत. ही दृश्य कैद केलीत पर्यावरण प्रेमी काका भिसे यांनी. पाहुयात धुक्यात हरवलेलं आंबोली घाटाचं मनमोहक रूप. कोकण किनारपट्टीवर 1 जून ते 31 जुलै या कालावधीत खोल समुद्रात मासेमारी करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय विभागाने याबाबतचे आदेश जारी केलेत. बंदी काळात मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांवर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय.
या कालावधीमध्ये मासळी आणि सागरी प्राण्यांचे मोठ्या प्रमाणात प्रजनन होत असतं. तसेच समुद्रात नद्यांद्वारे मोठ्या प्रमाणात खनिज द्रव्य वाहत जातात. त्याचप्रमाणे क्षारतेचं प्रमाण कमी होतं आणि समुद्राच्या तळातील मूलद्रव्य पाण्याच्या वरच्या थरात येतात. त्यामुळे प्लवंग निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊन मासळीच्या लहान जीवांना पोषक वातावरण तयार होतं. परिणामी मासळीच्या साठ्याचं जतन होतं. त्याशिवाय या कालावधीत वादळी हवामान असल्यानं जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्यापासून मच्छीमारांचं संरक्षण व्हावं या हेतूनं वरील कालावधीत यांत्रिक मासेमारी नौकांना मासेमारीस बंदी घालण्यात आलेली आहे. या आदेशाचा भंग करून मासेमारी केल्यास मच्छीमारांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा मत्स्य व्यवसाय विभागानं दिला. या कालावधीत यांत्रिक नौका मासेमारीस केल्या असता अपघात झाल्यास त्या संबंधीची कोणतीही नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार नाही. नौका पुनर्वसनासंबंधीचा प्रस्ताव विचारात घेण्यात येणार नाही. बंदी कालावधीत अपघातानं मच्छीमारांवर मृत्यू ओढवल्यास त्यांच्या वारसांना कोणत्याही प्रकारची मदत अथवा अर्थसहाय्य शासनाकडून मंजूर केलं जाणार नाही. शासनाच्या कोणत्याही अर्थसहाय्याच्या योजनांचा लाभ राहणार नाही. बंदी कालावधीत बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या नौका मालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा मत्स्य व्यवसाय विभागानं जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात देण्यात आलाय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. तब्बल 2 तास हायवे जाम. कोकणात 1 जून पासून मासेमारीवर बंदी आणि 1.5 महिन्याच्या बाळाची 60,000ला विक्री. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.